today it is our right to, Speaker Sir, debate on even matters that are sub judice. It is, we should not speak on the merit of the case. But आज example, सगळे answers जे mainly दिले sub judice. We are here come, these matters are taken using public fund. If we cannot selectively जोरीतोर आम्ही sub judice matters declare करचे ना. Example, मुख्यमंत्री आंदा गोयभर भोवता मजे घर मु. तेगे घर काय न्हू ते मजे घर स्कीम तेय सब जुडिस. हे सांगपा जाय सब जुडिस तुमक जाय तेसले सिलेक्टिव सब जुडिस. या सरकारान एक सब जुडिस खाते सब जुडिस डिपार्टमेंट नेक्स्ट सेशन आम सगळे सब जुडिस आणि एक खाते उक्ती करचे पोस्टपोनमेंट खाते म्हणजे पोस्टपोन करू जाल्यार थिंग घालप टाक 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 ही दोन्ही खाती करची सब जुडिस पड मोठा. Please give us an answer. So whether Majegar should be discussed here or no. Chief Minister today will speak. Governor also spoke about Majegar. That should be discussed or no. तुम जाय तितले आज मादई सब जुडिस, CZMP सब जुडिस, TCP सब जुडिस, टाइगर रिजर्व सब जुडिस, जॉब रिक्रुटमेंट सब जुडिस, हा तितले सब जुडिस. तो एक सब जुडिस खाते तुम्ही नेक्स्ट टाइम ओपन करचे. आम्ही ते सब जुडिस डिपार्टमेंटा मागी ते घाता. हे चोयल्यार मुख्यमंत्री बाब तू दोतोर हांव विमानाचो पायलट हे चोयल्यार हे करोस आम्ही मागी आदोगाद जातले आणि आमचे स्पीकर जुईज जातले अशें दिसता.